आहोत. पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी आणि कमेंट करा. हा बघा, ट्रेंडी फ्लेअर अनारकली अनारकली टाईप ड्रेस कुर्ता फॉर वुमेन असा आहे. आणि हा खरंच खूप छान आहे. बघा त्याची इमेज बघा, खूप छान दिसतोय. फ्लोअर आहे छान, अनारकली टाईप आहे आणि ह्याचा डेलीसाठी यूज आहे. प्रिंटेड आहे, स्टिचेड आहे आणि 3/4 सिवलेस आहे. म्हणजे आपल्या कोपऱ्याच्यापर्यंत त्याची क्वार्टर्स म्हणजे सिवलेस आहेत आणि रेग्युलरसाठी यूज होणार आहे. हा बघा, खूप छान आहे बघा. पटापटा सर्वांनी लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा. त्यानंतर आता मी दाखवते तुम्हाला याच्या साईज किती आहेत. स्मॉल आहे, मीडियम आहे, लार्ज आहे, एक्सेल आहे आणि डबल एक्सेल पण आहे. खूप छान आहे. स्मॉल साईज आहे तुम्हाला 274 म्हणजे 274ला पडणार आहे. स्मॉल आणि मीडियम सेम साईज आहे आणि एल आणि एक्सेल आणि डबल एक्सेल ही 283 म्हणजे 283ला पडणार आहे. आता आपण बघणार आहोत इथं प्रोडक्ट कोणी कोणी घेतला आणि त्याचे रेटिंग काय आहे. प्लीज पटापट लाईक करा चॅनलला. ज्यांनी लाईक नाही केलं आहे त्यांनी लाईक करा पटकन. कोणी कोणी लाईक नाही केलं आहे प्लीज डबल टॅप मी. तर इथं कस्टमर रेटिंग रिव्ह्यूज आहेत 4.2 म्हणजे किती छान आहे बघा. कॉटन आहे, सध्या गरमीचे दिवस येत आहेत आणि हे बघा, हे घेतलेला ड्रेस आहे. हे बघा, सुंदर म्हणून सांगताय. हे बघा, खूप छान वाटतोय ना, आपण पण घेऊ शकतो. तर खूप छान आहे आणि याची रेटिंग 4.2 आहेत आणि रिव्ह्यूज पण आहेत. सॉफ्ट अँड इट इज अ कॉटन फॅब्रिक, सो फिट, सो कम्फर्टेबल अँड सो प्रिटी. बघा, खूप छान ह्याचे रिव्ह्यूज पण दिलेले आहेत. आणि जर आपण ऑनलाईन शॉपिंग केली तर हा आपल्याला पडणार आहे 274ला. तर हा मी माझ्या विशलिस्टमध्ये ठेवते. मला पण आवडला आहे, खूप छान आहे. तुम्हाला आवडला का कमेंट करून सांगा. तर खूप छान आहे याचं ट्रेंडी फ्लेअर अनारकली टाईप ड्रेस फॉर कुर्ता फॉर वुमेन. तर ठीक आहे, हा आवडला आहे का नक्की सांगा मला कमेंट करून. दुसरा आपण पाहूया. चांगले चांगले असतील तेच आपण पाहणार आहोत, जे मनाला भावतील असे. तुम्ही पटापट लाईक करत जावा सर्वांनी. हा पाहूया बघा, सध्या व्ही नेक ट्रेंडी आहेत, सर्वजण घालतात आणि छान वाटतात ते. तर आता आपण याचे पहिले इमेज पाहूया. त्याआधी तुम्ही लाईक करत नाही आहात का, प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा, पटकन डबल टॅप करा. आपण छान छान प्रोडक्ट पाहतोय. हे बघा, हा असा डिझाईनमध्ये हा ड्रेस असणार आहे आणि खूप छान वाटतात. सध्या हे ट्रेंडिंग आहेत हे सारे ड्रेस. बघा किती छान फॅन्सी लुक येतो, बघू शकता.
आता आपण याची प्राईस आहे 332, म्हणजे रिजनेबल रेटमध्ये आहे. आपण जरी मार्केटमध्ये गेलो तरी भेटणार नाही आणि सध्या सेल असल्यामुळे त्याची किंमत चांगली आहे 332ला. मी पण मागवते बघा. प्लीज पटापट सर्वांनी डबल टॅप करा. खूप छान 1 लाईक झालेले आहेत, थँक्यू. तर आपण आता त्याचे साईज बघूया, साईज काय आहेत ते. मीडियम साईज आहे, एल साईज आहे, एक्सेल साईज आहे, डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल पण आहे, स्मॉल एक्सेल आणि स्मॉल, असे खूप सारे साईज आहेत. म्हणजे भरपूर जर साईज असेल तरीही माणूस, लेडीज आपण वापरू शकतो. तर एम साईज 455ला आहे आणि एल साईज ही 428ला आहे, एक्सेल आहे 455, डबल एक्सेल आहे 455. म्हणजे रिजनेबल रेटमध्ये आहे. जास्तीत जास्त म्हणजे 500पर्यंत आपल्याला हा पडणार आहे, बरोबर ना. तर खूप छान आहे आणि याची रेटिंग आहे 3.8. आता आपण फोटो बघूया. या ताईंनी घातला आहे, त्यांनी आपला मिशोवर टाकला आहे फोटो. खूप छान वाटतोय ना. त्यांनी काय कमेंट केली आहे, सॉरी कमेंट नाही, आय डोंट नो हाऊ इज एक्सपेन्सेस माय फिलिंग, थँक्यू मिशो असं म्हणतायत त्या. खूप छान आहे बघा. इथं हँगरला पण लावून त्यांनी टाकला आहे. कपड़े का कलर प्रिंट बहुत सुंदर है पर कपड़ा कॉटन नहीं है और ना ही रियॉन है कपड़ा, इसका सिंथेटिक बहुत बेकार कपड़े का क्वालिटी है, ध्यान दीजिए. ओके, बघा इथं ह्या ताई पण सांगतायत की कपड्याची क्वालिटी थोडीशी खराब आहे असं त्यांना म्हणायचं आहे. त्यामुळे आपण नको टाकू, आपण हा नाही बघायचा. पुढे जाऊया. त्यानंतर आपण दुसरा बघूया. जर आपल्याला चांगलंच घ्यायचं आहे, उगाच घेऊन आणि नंतर पछतावा करण्यापेक्षा जरा जे फॅन्सी असेल तर त्या प्रकारचे घेऊया. बघा, हे खूप छान वाटतंय बघा. आता जेव्हा आपण ना समरमध्ये आपण फिरायला जातो, ह्याला गोवा किंवा बीचवर, तेव्हा आपण असं काय पूर्ण पॅक कपडे घालत नाही. त्यामुळे सध्या असे कपडे जास्त आपण घालतो. तर ह्याची प्राईस आहे, सॉरी ह्याचं मी तुम्हाला आधी हे सांगते. डिझाईन उमेल हाफ सिल्क प्रिंटेड मिडी गाऊन, म्हणजे हे गाऊन टाईपच असतात. वुमेन गाऊन प्रिंट, वुमेन गाऊन ड्रेस, वुमेन फ्रॉक म्हणजे आपण ह्याला फ्रॉक पण बोलू शकतो, गाऊन ड्रेस पण बोलू शकतो, खूप काय काय बोलू शकतो. आणि याची प्राईस आहे 258, म्हणजे 258 आहे. आणि याच्यामध्ये साईज अवेलेबल आहे स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल, ट्रिपल एक्सेलपर्यंत आहेत. वाव, व्हेरी नाईस. तर खूप छान. आणि याचा कलर रेडमध्ये आहे, फॅब्रिक रेयॉनमध्ये आहे, फिट शेप मॅक्सी आणि लेंथ कॉल लेंथमध्ये आहे. तर आता आपण ह्याचे कलर बघूया. हे बघा, खूप छान आहे, डार्क कलर आहे रेडमध्ये आणि कॉटन आहे. छान वाटते कुठेतरी असं. नंतर आपण काय आपण स्त्रिया असतो ते आपण काय घालतो घरी, गाऊन म्हणजे मॅक्सी टॅग घालतो आणि आपल्याला एक टॅग लागलेला असतो गाऊनवाली बाई. तर हा टॅग पुसून काढण्यासाठी आपण असे ड्रेस घालू शकतो नक्कीच घरामध्ये, जेणेकरून आपल्याला एक फॅन्सी लुक पण येईल. तर मला हा आवडला. तर ह्याचे मी रेटिंग सांगते. रेटिंग आहे 4.1, म्हणजे चांगलाच असेल कारण रेटिंग एवढं चांगलं आहे आणि व्हेरी गुडमध्ये आहे. तर मी ह्याला विशलिंगमध्ये टाकून ठेवते, म्हणजे मला इझिली भेटेल. तुम्हाला हे घ्यायचं असेल तर नक्की सांगा. त्यानंतर प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, डबल टॅप करा, डबल टॅप करा, डबल टॅप करा. अजून दुसरं काही पाहायचं आहे का, साडी वगैरे, कमेंट करून सांगा मला.
हे पण बघा, हे पण हल्ली व्हायरल झाले आहेत. 469 आहे. बनिता इसेंबल कुर्ती आहे. याच्यामध्ये कलर पण आहे बघा. एक हा कुठला कलर आहे, ह्याला काय म्हणाल, जांभळा टाईप. आणि हा आहे आकाशी, आकाशी नाही म्हणू शकत, ग्रीन टाईप म्हणू शकतो थोडं. आणि स्मॉल मीडियम साईज अवेलेबल आहेत. आणि कलर टील कलर म्हणतात त्याला. ओके, अनारकली. गॉर्जेस फॅब्रिक आहे याचं. आपण याचे फोटो बघूया. चिकन करी टाईप आहे हा ड्रेस. खूप छान वाटतो यार. हां, खूप छान आहे. घ्यायला हरकत नाही. आपण काहीतरी वेगळं दिसतंय है ना. घ्यायचा का मंडळी? कमेंट करून मला सांगा, हा घ्यायचा का, मागवायचा आपण. खूप छान आहे. तर यालाही आपण करून ठेवू, विशलिंगमध्ये ॲड करून ठेवलं आहे. आणि प्रीमियम क्वालिटीमधले हे ड्रेस आहेत. आय लव कलर ऑफ दिस कुर्ती अँड ही फॅब्रिक ऑल्सो गुड फॉर मटेरियल अँड द प्रिंट वॉज ऑल्सो नाईस. वाव, या टाईपचे तुम्हाला त्याच्या खाली पण आहेत हे बघा. हा पण एक आहे. हा पण खूप छान वाटतो बघा ना. म्हणजे आपण कुठेतरी फिरायला गेलो ना, तर ह्याच्यावर असे शूज वगैरे घालून थोडंसं वॉच आणि एक गॉगल, काय कॉम्बिनेशन दिसेल. आणि यामध्ये कलर बघा कसले आहेत, भन्नाट कलर आहेत, भन्नाट. मला विचाराल तर मला जास्त करून हा आवडला. कसा वाटतो हा? हा पण छान वाटतोय ना, म्हणजे डोळ्यांना बसणार नाही त्यात. हा पण एक छान आहे बघा. हा पण कलर खूप छान आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर बघा, मी तर हे करून ठेवते. क्रेझी कुडी कुर्ती फॉर वुमेन, विस्कोसे रेयॉन एम्ब्रॉयडरी फॅब्रिक कुर्ती. नाईस यार, खूप छान आहे. 396ला पडतोय हा. आणि स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल, डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल, 4XL, 5XL. ओ वाव, 4XLपर्यंत आहेत. नाईस नाईस. याचे फोटो पण आहेत. तर आता आपण दुसरं काहीतरी बघूया. हा एक ड्रेस मला चांगला दिसतोय. आपण पण असं पार्कमध्ये जाऊन फोटो काढायचा है ना. 517. वाव, 4K फॅशन कुर्ती, दुपट्टा, प्लाझो, दिस टाईप. आणि याच्या साईज आहेत तुमच्या काही कमेंट आल्या ते वाचते, जरा थांबा.
हॅलो निहाल दादा, मी माझे हे लाईव्ह आहे तिथं मला कमेंट दिसत नाही. मला दुसरा तर सर्वजण कसे आहात? सागर दादा, निहार दादा, स्वागत आहे तुमचं. तर हा पण एक कुर्ती खूप छान आहे. बघूया त्याची इमेज वगैरे काय आहे. तर हे इमेज नाही आहे याची, त्यामुळे मी या भानगडीत पडत नाही बघायच्या. आपण दुसरा प्रोडक्ट बघू. आता आपण कॉटनमध्ये काय आहे का बघू, कारण आता मे महिना येतोय. डेली यूजसाठी कॉटन पण पाहिजे. हाय पूजा दीदी, हेलो, हाउ आर यू पूजा दीदी, स्वागत है आपका। पूजा दीदी, आपको इसमें से कौन सा चाहिए देख लेना मीशो से। आपण इथं कॉट सेट टाकूया. कॉट सेट हे बघा, डेली यूजसाठी कॉट सेट पण आहे. हा बघा, खूप छान वाटतोय. है ना, हा कलर खूप छान आहे. पूजा दीदी बोल रही है कि कौन दिला रहा है दीदी। कोई नहीं, आप ही खरीदना पड़ेगा पूजा दीदी। आई एम फाइन, आप आई एम फाइन, ओके, मैं भी ठीक हूँ पूजा दीदी। तो कॉट सेट देख रहे हैं हम। चांगला कॉट सेट कुठं आहे बघू, जे आपल्याला वॉकिंग वगैरे करताना वगैरे उपयोगात येईल असा कॉट सेट पाहणार आहोत आम्ही. हे पण खूप छान वाटतंय ना कॉट सेट. इथं तर कॉट सेट मला काय आवडले नाही आहेत, एवढे काही छान वाटत नाही आहेत. तुम्हाला आवडत आहेत का कुठले? तर मला कमेंट करून सांगा की तो नंबर हे कर म्हणून. फेस तो दिखाओ दीदी। दीदी मैं फेस अभी नहीं दिखा रही हूँ। फेस लाइव मेरा अलग होता है पूजा दीदी। हा बघा, हा पण कुर्ता खूप छान आहे. 382ला आहे, 382ला आहे बघा. है ना, नाईस इमेज पण आहे त्याच्या. पण मला याचा कलर थोडासा डल वाटतोय, त्यामुळे आपण हे नको बघू.
प्लीज पटापट लाईक करा सर्वांनी. आता मी माझ्या विश लिंकमध्ये काय काय ॲड करून ठेवलेत ते मी तुम्हाला दाखवते. जर तुम्ही एखाद्या वेळी जर यूट्यूबला काही करत असाल किंवा तुम्ही स्वतः कंटेंट क्रिएटर आहात तर तुमच्यासाठी हे जे माईक आहे ते खूप उपयोगाचं आहे. खूप छान असं माईक आहे. ड्युअल वायरलेस मायक्रोफोन फॉर मोबाईल आहे. त्यामुळे तुम्ही ह्याला अँड्रॉईड आणि टाईप सी आयफोन यालाही यूज करू शकता. खूप छान आहे आणि याची प्राईस आहे 572 अँड व्हेरी गुड, नाईस क्वालिटी, गुड प्रोडक्ट असं आहे आणि 4.4 रेटिंग आहे याचं. तुम्हाला आवडलं तर नक्की घेऊ शकता. मला पण हे बाय करायचं आहे पण आउट ऑफ स्टॉक होतं त्यामुळे मी घेतलं नाही. हे खूप छान आहे, भयंकर छान आहे. आय लाईक दिस. अशा प्रकारे खूप अजून आहेत माईक्स वगैरे पण मला ते खूप जास्त आवडलं. बघा आणि त्याला हे सॉफ्टली कवर असल्यामुळे ना त्याला म्हणजे व्यवस्थित होऊ शकतं चार्ज. म्हणजे त्याची क्वालिटी चांगली आहे हे म्हणायचं आहे मला. अँड देन बघा 1 hour चार्ज, 5 hours ड्युरेशन, इंड्युरेट्स, टाईप सी चार्जिंग, क्लिअर ऑडिओ विथ लोसिव फॉर्म फिल्टर. वाव, असं आहे बघा. आणि त्यानंतर हा आहे 7 फीट ॲडजस्टेबल ट्रायपॉड विथ मोबाईल माउंट. जर तुम्ही एखादा ब्लॉग वगैरे करत असाल तर तुम्हाला हा खूप उपयोगाचा पडू शकतो. बघा खूप मस्त आहे. मी हा मागवला आहे, तुम्हाला दाखवते. हा मी मागवला आहे आणि हा पण खूप छान आहे. याचा 4 स्टार रेटिंग आहे आणि मी स्वतः मागवला आहे. हे बघा सेम असं येतो आणि ॲडजस्ट करायचं, लावायचं इथं. बघा 7 फूट आहे हा. तुम्ही बाहेर काम करत असताना सुद्धा हे करू शकता, शूटिंग वगैरे घेऊ शकता किंवा कुठे फिरायला गेलात तरी. अरे हे बघा डेली यूजसाठी 163 रुपयामध्ये ही 3 स्लीपर मिळतात. कुठे भेटणार आहेत का आपल्याला बाहेर? नाही, इथंच भेटणार आहे. 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर. मला तर 5 नंबर येतं. मागवतेच आता. बघा हे बघा किती छान आहेत यार. 159ला कुठेच नाही. नक्की मागवा. बघा लोकांनी किती फोटो टाकलेत काढून. सांगते की व्यवस्थित तुम्हाला ट्रस्ट करायला काही हरकत नाही. खूप छान आहे. मला तर ते हे स्काय ब्लू कलरवालं खूप आवडलं. नाइस प्रोडक्ट, बहुत अच्छे आया है, आप लोग खरीद सकते हैं, असं काय काय बोलत आहेत. तर दुसरा पण प्रोडक्ट हा आहे बघा. लाइक करा सर्वांनी, प्लीज़ लाइक करो, लाइक करो, चॅनल को लाइक करो, प्लीज़ लाइक करा सर्वांनी. हे बघा डिझाईन
BYPD डिझाईन बाय PD समर वेअर ट्रेंडिंग हकोबा मॅक्सी ड्रेस. वाव, हकोबा. आणि यामध्ये कलर आहेत बघा, हा आणि हा. मला तर हा ब्ल्यूवाला आवडला जास्त, हा जरा ठीक वाटतोय. आता आपण याची प्राइस बघूया. 551 आहे प्राइस. स्मॉल, मीडियम, L, XXL आहे साईज. आता आपण इथं बघूया कलर लोकांनी घेतलेले आहेत. हा पिंक कलर आहे, हा पण छान वाटतो. 2-3च दाखवले त्यांनी. इथं पण आहे बघा, कॉम्बो ड्रेस आहे यार, खूप छान वाटतं याचं कॉम्बो ना डेली यूजसाठी. आता गरमीमध्ये तर काहीतरी मागवावंच लागणार आहे. मी तर मागवूनच बघते. हे पण मागवू शकता, मला तर जास्त हेच आवडलं. 2 आहेत कॉम्बो. हा पण एक छान आहे बघा. तुम्ही जर सिवलेस वगैरे घालत असाल तर किती छान आहे यार. हा कलर तर, ब्लॅक कलर तर खूपच प्यारा वाटतो. पण जेव्हा ना, हे बघा ही किती मुलगी छान दिसते घालून. इथे तर फाटकाच आलाय, ढोबळे पडलेला. काय बोलून काय फायदा नाही. त्यानंतर हा पण एक होता, पण आउट ऑफ स्टॉकमध्ये आहे, हा नाही आहे. मी जे ठेवते ना कार्ट करून, ॲड टू कार्ट करून, ते आउट ऑफ स्टॉकमध्येच जातात. आणि काय बोलणार आता, जाऊ दे. त्यानंतर हा काय आहे, अनारकली नाही आहे, एक लेहंगा आहे. लेहंगा घ्यायचा का कोणाला, आवडला आहे? पूजा दीदी, आपको पसंद आया ये लहंगा तो जरूर लीजिए. पण मला नाही आला. ही साडी मात्र मला आवडली खूप. हिचा कार्ड बघ किती छान आहे बघा. आता लग्न वगैरे येत आहेत ना, त्यामुळे ही साडी नक्की घ्या, खूप छान आहे बघा. काठ किती छान आहे बघा याचं, खूप छोटा आहे याचा काठ. आणि जास्त महाग नाही आहे. आता रिअलमध्ये बघूया ह्याचा कलर. चांगला आहे यार, नॉट अ बॅड. 500 पर्यंत चांगलं भेटतंय की. 4.3 रेटिंग आहे. नो ट्रान्सपरन्सी. साडी ब्लाउज मल्टिपल ब्लाउज विथ जॅकवार्ड साडी फॅब्रिक अँड नेट क्वांटिटी सिंगलमध्ये भेटणार आहे. आवडला का तुम्हाला? कोणाकोणाला आवडला? हॅलो जयश्री ताई, नमस्कार जयश्री ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. ताई कुठून आहे तू? जयश्री ताई, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. नमस्कार जयश्री ताई. धीरज म्हणतोय काय चाललंय? धीरज लाईव्ह घेते आणि प्रोडक्ट दाखवते तुम्हाला सर्वांना. धीरज म्हणते मिशो नको यूज करू, क्वालिटी प्रोडक्ट नाही आहेत. असं काही नाही रे, कधी कधी चांगले पण प्रोडक्ट असतात. समर्थ म्हणतोय हाय. हाय समर्थ, हाय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. धीरज म्हणतोय हाय. धीरज म्हणते वेअर आर यू फ्रॉम, रिअल लवर. प्रशांत दादा, मला आवडला नाही. काय आवडलं नाही प्रशांत दादा? माझा आजचा प्लॅन होता मस्तपैकी झोपायचा, ओके. आणि असं एक झालं की झोपायचं होतं आणि मेन म्हणजे काय सांगायचं,
दूधवाले भैया आले आणि बेल वाजवली आणि जी म्हणजे अर्ध्या झोपेत गेलेली ती दचकून जागी झाली. मग काय, मला एकदाच झोप येते आणि ती गेली. हा फोटो ओके. ही साडी आहे दादा, फोटो नाही आहे, माझा फोटो नाही आहे तो. प्रशांत दादा हा माझा फोटो नाही आहे, हा तर मिशोचा फोटो आहे. त्यानंतर हे बघा, ॲक्वा प्रेशर स्लीपर आहेत. साईज चांगली आहे याच्यामध्ये. बघूया साईज काय आहे. 5, 6, 7, 8, 9, 10 पर्यंत साईज आहे. प्रशांत दादा म्हणतात आता झोप की. नाही, मला झोपच येत, मला एकदाच झोप येते. झोप आली तर आली, नाही तर नाही. मी दुपारची झोपतच नाही. कोण कोण दुपारची झोप घेतं? मला वाटतं हे लाईव्हला आले ते पैकी कोणी झोपत नसणार. ते लाईव्हला येत नाही ते झोपतात. बरोबर ना? सागर दादा म्हणते हॅलो प्रीतिया. हाय प्रीतिया. सागर दादा गेला काय रे तू? त्याच्यानंतर मला पाठव. काय पाठवू दादा तुम्हाला? काय पाठवू दादा तुम्हाला? साड़ी तुम्हाला गिफ्ट करूँ? ओ माय गॉड, इतना पैसा मेरे पास कहाँ है भाई. मेरे पास पैसे नहीं, इसलिए तो मीशो से कर लेती हूँ. टाइम किती वाजले? आता वाजले 4:24. 10 काहीतरी. प्रशांत दादा म्हणतात चप्पल. चप्पल गिफ्ट करू. 150ला मस्त आहे चप्पल, घेऊन टाका बायकोसाठी तुम्ही. प्रशांत दादा वहिनींसाठी घेऊन टाका चप्पल, वहिनी खुश. हा त्या हे चप्पल ना, हे चप्पल तुम्ही घ्या, तुमच्यासाठी पण चांगलं आहे. प्लीज पटापटा लाईक करा. मला पण घ्यायचं आहे हे चप्पल. हे प्रेशर महत्त्वाची आहे, पायांना प्रेशर यायलाच पाहिजे. इथं इथं एवढा जोक झालाय. किती मजा. मिशो मॅड झालाय बघा. दिस द प्रोडक्ट साईज आर टोटली डिफरंट अँड बोथ आयटम आर फॉर सम लेग, सो हाऊ कॅन आय यूज. व्हेरी नाईस. बघा मिशोला डोकं वापरते आपलं. प्रशांत दादा म्हणतात तेवढं गिफ्ट कर भावाला. हो हो करते दादा. हां, भाऊबीजेला करते. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. इथं मिशोने काय केलं आहे माहिती आहे, एक साईज छोटी पाठवली, एक साईज मोठी पाठवली. तो माणूस म्हणते की मी कशी यूज करू, कसं यूज करायचं, कसं यूज करायचं. इथं टोटली 2 प्रोडक्ट आहेत वेगवेगळ्या साईजचे. हे भगवान, मिशो क्या कर रहा है रे बाबा, तू सो रहा है क्या? हे बघा, हा ड्रेस पण खूप छान आहे, पण ह्याचे फोटो बघायचे आहेत मला. नाही मला आवडला हा. हे मला खूप आवडलं. हे 141 रुपयाला आहेत. याच्यावर आपण जे यूज करतो ना आपण होम डेकोरेशनसाठी, आत्ता बुक करून ठेव. हो बुक करून ठेवलं आहे, विश लिंकमध्ये काढून ठेवलं आहे.
आणि हे 4 खूप छान आहेत. म्हणजे तुम्ही घरात जर मनी पॉट लावला असाल तर त्याच्यावर ठेवायला मिळतं आणि एक छान लूक क्रिएट होतो. म्हणून हे मी त्याला हे करून ठेवलं आहे, विश लिंकमध्ये ॲड करून ठेवलं आहे. 141लाच आहे हे, खूप छान आहे. आणि हे बघा, ह्याची इमेज पण दाखवते. हे काय आहे? एवढं हातात येईपर्यंत एवढंसं छोटं आहे. हे बघा, इथं मिशो आपल्याला बेवकूफ बनवतोय, दाखवतोय तर इथं मोठं मोठं असं दाखवतोय. आणि रिअलमध्ये याची बाई साइज़ किती छोटी है। तब तेरी के मेरे को नहीं चाहिए ऐसे। ये तो दिए वाले हैं, मुझे लगा बड़े वाले हैं। तब तेरे की तुम्हाला दाखवते. हे एक मी मागवलं आहे, हे मी स्वतः मागवलं आहे. आणि हे औषधं वगैरे उजळण्यासाठी मला खूप आवडलं पर्सनली. म्हणजे वेखंड असू दे किंवा अशी छोटी छोटी जी होममेडीच औषधं असतात, जायफळ वगैरे, ते उगळण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मला हे खूप आवडलं. म्हणजे एखाद्या वेळी आपलं डोकं दुखत असेल ना, तर वेखंड लावलं किंवा सर्दी झाली, वेखंड लावलं तर खूप त्याचा फायदा होतो. आणि याच्यावर उगाळून लावलं तर लगेच उगळतं ते. आणि जास्त मोठं नाही आहे हे, 5 इंचपर्यंतच आहे, म्हणजे आपल्या हातावर बसेल एवढं आहे. आणि मी हे मागवलं आहे, खूप छान आहे. ह्याला फक्त पाण्यात जरा भिजवून तेलाने हे करायचं, मग जरा चांगलं बनतं. हे बघा, हा यांचा वेगळा आला वाटतं. हे बघा, यांनी पण पाण्यात भिजवलं आहे. हा वेगळा आला त्यांना, मला असा आलेला, असा सेम. म्हणजे प्राईस के अकॉर्डिंग ठीक आहे बाई, ठीक आहे. ह्या पण साड्या खूप ट्रेंडिंग आहेत. दादा, ही साडी ना वहिनींसाठी बुक करून ठेवा. वाव, आय लव दिस कलर, आय लव दिस कलर. वाव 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 वाव. आणि मी हे पण मागवलेलं आहे, पण मला ह्याची फुलंच आली नाही. उगवलं असे त्याचे हे आलेले, मुंडल्या म्हणतात त्याला, ते आलेले. आणि तरी पण लावले, त्याला झाडं पण आली, म्हणजे उगवली, ती पौधे तयार झाले, पण त्याला फुलंच येत नाही आहेत. कधी फुलं येतात काय माहिती. गुस्सा आ रहा है मुझे. हे बघा, असं होतं, असे आलेले, पण इथं फुलं येताना कधीच दिसले नाही, कारण याला फुलंच येत नाही वाटतं. सनफ्लॉवरचं मात्र फुल आलं, ज्याच्यासाठी मी मागवलेलं ना, त्याच्यासोबत हे पण आलेलं, सनफ्लॉवरचे फुलं, बिया. विवेकदादा म्हणते काय आहे हे? हे ना निशिगंधाची मुंडल्या आहेत, म्हणजे निशिगंधाच्या मुंडल्या आहेत हे. त्याच्यासोबत मिशोवरून हे येतं कोकोपीट, नाही गोबर आहे वाटतं हे. आणि याच्यासोबत फ्री सनफ्लॉवरच्या बिया येतात. पण मी ह्या लावल्या तर उगवल्या त्या व्यवस्थित. आणि त्याच्यासोबत मी या सनफ्लॉवरच्या बिया पण टाकलेल्या, त्याही छान आल्या. पण ह्याला अजून काही फुलं येईना. पण सनफ्लॉवरचे एकदा फुलं येऊन सुद्धा त्यानंतर परत फुलं आली आणि आता त्याच्या बिया खाली पडून परत त्यांना रोपं पण आली. विचार करा. आणि हे कुठं काय राहिलं काय माहिती. गुस्सा आ राहिला मेरे को. नमस्कार विवेक दादा, स्वागत आहे. मी मिशोवरची ना माझी फेवरेट लिस्ट तयार केली आहे, ती बघा. हे मला सगळं आवडतं, फ्रॉक वगैरे मुलांसाठी.
विवेक दादा, तुमची लहान मुलं आहेत का? तुम्हाला मुलगी आहे असेल ना छोटी, तर तिच्यासाठी हा फ्रॉक बघा, खूप छान आहे. किती छान आहे. होळीला मस्त आहे हा. होली के संग तू वीरा गलैले, होली के संग तू वीरा, ओ मेरे अंगने में. जर 14 वर्षापर्यंत मुलांसाठी तर ड्रेस आहे हा. खूप छान छान आहेत आणि मला फुलं झाडं खूप आवडतात, तर हे पण आहे. याच्या सीड येतात, पण मला काय वाटत नाही की येतील अशा. हे बघा, अशा बिया आहेत आणि त्यांनी हा फोटो टाकलाय. मागून बघा, व्हेरी गुड सीड्स क्वालिटी, थँक्स मिशो. अशी फुलं येतात. खूप छान आहे ना, कलरफुल. वा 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 वा. स्टेप्स 2, पाण्यामध्ये टाकायच्या, त्यानंतर या मातीत टाकायच्या, त्यानंतर काय बाबा, काय काय केलंय हे. बघा, या आहेत परिजातच्या. मी जे ना ह्याच्यामध्ये ठेवते ते आउट ऑफ स्टॉकच होतंय. क्या करे ये क्या करे, ये कैसी मुश्किल है. विवेक दादा म्हणताय स्कॅम होतो, मी एकदा बाय केले ते. हा ना, माझ्यासोबत पण स्कॅमच घडला. त्या सूर्यफुलाच्या बिया आल्या, चांगल्या उगवल्या, सूर्यफुलं पण आली आणि ते त्या मुंडल्या कसल्या आहेत त्याला काहीच धरत नाही, नुसतं फक्त वाढलेत. खूप छान आहे हा. विवेक दादा, तुमच्या मॅडमांसाठी घ्या हा. हा पण एक खूप छान आहे बघा. किस्सा पण आहे याला, किस्सा. वाव. खूप छान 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 आहेत. हे बघा, हे हायब्रिड अँड गुड क्वालिटी मल्टी कलर फ्लावर्स प्लांट सीड्स पॅक ऑफ 50+. पण या धरतात का माहिती नाही. आता आपण इकडे बघूया. हा, इथं आलेल्यांचा फोटो सगळ्यांनी टाकलाय, पण विवेक दादा म्हणता मॅडम म्हणजे तुमच्या वाईफ. हो, वाईफ वाईफ. सगळ्या बरोबर सनफ्लॉवरच्या 5 बिया देतात, 5-6. त्याच फक्त येतात, बाकीचं काही येत नाही. म्हणजे आपण काय करू की हा चला बाबा, बाकी तर काय नाही पण हे तरी करू. सनफ्लॉवरच्या बिया आल्या म्हणून गप्प बसू, म्हणून ते सनफ्लॉवरच्या बिया देतात. खूप काय काय हे करून ठेवलंय. पण हे बर्थडेचं पोस्टर पण खूप छान आहे बघा, असं असतं. हॅपी बर्थडे टू. अहो, माझं एज 17 आहे. ओ माय गॉड. ओ माय गॉड, ओ माय गॉड. सॉरी सॉरी सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी. विवेक दादा सॉरी, 17 आहे का वय? हमें पता नहीं था विवेक भाई. हमें लगा, तुम्ही मला कधी बोललातच नाही ना की तुमचं लग्न झालंय की नाही ते.
त्यामुळे माझी पण काही चूक नाही. सो इट्स ओके प्रीतिया. हॅपी बर्थडे परी, हॅपी बर्थडे विवेक दादा. हे बघा किती छान आहे यार बड्डेचं. आणि याला असे बलून लावायचे, किती छान दिसेल. एक्स्ट्रीमली भारी. आपण आपल्या बड्डेला हेच मागवणार आता. विवेक दादा सैड हो गई क्या आप? ना गम न कभी याद आए तेरे. तो चला तर मंडळी, उद्या भेटूया आपण लाईव्हला, आपल्या फेस लाईव्हला. ओके, नो सॅड. विवेक दादा म्हणतात नो सॅड. ओके विवेक दादा, सॉरी. बाय बाय, काळजी घ्या. उद्या भेटूया फेस लाईव्हला, नक्की या. ओके.